नमस्कार. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रात पंचमी, अष्टमी, मंगळवार, शुक्रवार जोगवा मागण्याची प्रथा आहे. आज ललिता पंचमी. ललिता पंचमी हा सण अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी म्हणजेच शरद नवरात्रीला साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी कामदेवाच्या भस्मातून जन्मलेल्या भंडासुराचा वध करण्यासाठी देवी ललिता अग्नीतून प्रकट झाली होती. गुजरात आणि महाराष्ट्रात या सणाला विशेष महत्त्व आहे. तर दक्षिण भारतात देवी ललिता देवी चंडी या नावाने ओळखली जाते आणि पूजलीही जाते. या पूजेत लाडू, वडे, घारगे यासारखे पदार्थ नैवेद्यासाठी बनवले जातात आणि घारग्यांचे वाण दिले जाते. उपांग ललिता व्रत हे काम्य व्रत असून ते मनोकामना पूर्ण करण्यासाठी केले जाते. हा दिवस शारदीय नवरात्राचा एक भाग आहे जो दुर्गा देवीला समर्पित आहे. रात्री जागरण आणि हरिकथा श्रवण करून आनंद साजरा केला जातो. आदिशक्ती आई ललिता देवी दशमहाविद्यांपैकी एक आहे. नवरात्र या उत्सवाच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीने स्त्री शक्तीची उपासना केली आहे. दुर्गा, काली, सरस्वती ही स्त्री शक्तीची रूपे महन मंगल मातृरूप पार्वती, कलासक्त गौरी अशा रूपात आराधना केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या 3 दिवसात दुर्गा देवीची पूजा केली जाते. ही पूजा दुर्गा देवीच्या ऊर्जेची आणि शक्तीची केली जाते. प्रत्येक दिवस दुर्गा देवीच्या विविध रूपांना समर्पित केलेला आहे. आपले जग स्त्री आणि पुरुष या रूपांनी नटलेले आहे. यापैकी स्त्री रूप हे सर्वांना जवळचे वाटते कारण ते आईचे रूप असते. म्हणून देवाच्या स्त्री रूपालाही आई म्हणूनच संबोधले जाते. इतकेच नव्हे तर देवाच्या पुरुष रूपालाही आदराने आईच्या रूपात संबोधण्याचा प्रघात पडला आहे. जसे विठोबाला विठोबा माऊली, ज्ञानेश्वरांना ज्ञानेश्वर माऊली. दुर्गा देवीचे 5वे रूप स्कंद माता या नावाने ओळखले जाते. भगवान स्कंद कुमार कार्तिकेय नावानेही ओळखले जातात. भगवान स्कंदची आई असल्यामुळे दुर्गेच्या या रूपाला स्कंद माता म्हणून ओळखले जाते. स्कंद माता 4 भुजाधारी आहे. तिच्या 2 हातात कमळ, 1 हातात वरमुद्रा आहे आणि एका हातात भगवान कार्तिकेय आहेत. ही देवी कमळाच्या आसनावर विराजमान आहे. त्यामुळे या देवीला पद्मासना असेही म्हणले जाते. तिचे वाहन सिंह आहे. आजचा रंग हिरवा. हिरवा रंग स्थिरता, संतुलन, सहनशक्ती व चैतन्याचे प्रतीक आहे. तिरंग्यामधील हिरवा रंग निसर्गाचा हिरवा रंग. वधूच्या चुड्याचाही रंग हिरवा. सौभाग्याच्या हिरव्या रंगाचं अतूट नातं सौभाग्याशी हिरव्या रंगाचं अतूट नातं असं आहे. टाकल्या मी फुलांच्या पायघड्या, हिरव्या वस्त्रात स्कंदमाता सजली. टाकल्या मी फुलांच्या पायघड्या, हिरव्या वस्त्रात स्कंदमाता सजली. ललिता पंचमी आज आहे सयानो, मी तिच्या भक्तीत चिंब भिजली. ललिता पंचमी आज आहे सयानो, मी तिच्या भक्तीत चिंब भिजली. नववधूचा हिरवा चुडा, हिरवा रंग मनात भरतो. नववधूचा हिरवा चुडा, हिरवा रंग मनात भरतो. निसर्ग आणि तिरंग्यात रंग हिरवा, डोळ्यांचे पारणे फेडतो.
निसर्ग आणि तिरंग्यात रंग हिरवा डोळ्यांचे पारणे फेडतो. आज आपण रेणुका देवीचे एक सुंदरसे जोगवा गीत ऐकूया. आई रेणुके, आई रेणुके, आई रेणुके, आई रेणुके, आई रेणुके नवसाला पावग, आई रेणुके नवसाला पावग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, आई रेणुके नवसाला पावग, आई रेणुके नवसाला पावग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, हिरवी साडी ही शोभून दिसते, चोळी बुट्ट्या बुट्ट्यांची शोभते, हिरवी साडी ही शोभून दिसते, चोळी बुट्ट्या बुट्ट्यांची शोभते, मोतियांची नथ शोभे नाकी ग, मोतियांची नथ शोभे नाकी ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, आई रेणुके नवसाला पावग, आई रेणुके नवसाला पावग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, तूच दुर्गानी तूच भवानी, तूच अंबिका दैत्य मर्दिनी, तूच दुर्गानी तूच भवानी, तूच अंबिका दैत्य मर्दिनी, सारी रूपे तुझी मनोहर ग, सारी रूपे तुझी मनोहर ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, आई रेणुके नवसाला पावग, आई रेणुके नवसाला पावग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, मधु कैटभा तूच मर्दिले, शुंभनी शुंभारणी जिंकिले, मधु कैटभा तूच मर्दिले, शुंभनी शुंभारणी जिंकिले, भक्त गाती तव गुण गान ग, भक्त गाती तव गुण गान ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, आई रेणुके नवसाला पावग, आई रेणुके नवसाला पावग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, तुझ्या कृपेचा जोगवा घाल ग, आई रेणुके, आई रेणुके, आई रेणुके, आई रेणुके, उदो उदो अंबाबाईचा उदो उदो, माहुरगड वासिनी रेणुका माता की जय. नमस्कार. जर व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आई अंबे उदयोस्तु.